छत्रपती शिवाजी महाराजांची टिपू सुलतानच्या सोबत तुलना करणं ही वैचारिक दिवाळखोरी आहे. सपकाळ यांच्या वक्तव्यावरून काँग्रेसची मानसिकता दिसते. भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर आता टीका केली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्यावरनं आपल्याला काँग्रेसची मानसिकता आणि वृत्ती ही निश्चितपणे समोर दिसून येते. आपलं मतांचं लालून पालन करत असताना आपण किती टप्प्यावरती जायला पाहिजे, आपण कुठली खालची तळ गाठलं पाहिजे हे त्यांना समजलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे अशा वैफल्यग्रस्त लोकांना किंवा विचारांची ज्यांच्याकडे कुठलीच ठेवण नाही अशा लोकांच्या कडनं वक्तव्य हे येणं अपेक्षितच आहे. महाराजांची तुलना ही टिपू सुलतान बरोबर करणं ही त्यांची वैचारिक दिवाळखोरी आहे असं माझं म्हणणं आहे.